संक्रांतीची चाहूल लागली की प्रत्येक घरात तिळवडी बनवली जाते. अशीच कुरकुरीत तिळाची वडीची रेसिपी घेऊन आलेली आहे मी. तर वेळ न घालवता चला मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी पोळपाटाला पण तूप लावून घेऊया. पोळपाटाबरोबरच लाटण्याला पण तूप लावून घेऊया. तूप जास्त लावायचं नाही आहे, हलकासा हात फिरवायचा आहे लाटण्यावर आणि पोळपाटावर. तिळाच्या वडीचं आपण साहित्य पाहून घेऊ. यासाठी आपण 1 वाटी पांढरे तीळ घेतलेले आहे, त्याच प्रमाणात 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि 1 चमचा तूप घेतलेला आहे. इकडे गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवूया. त्यामध्ये 1 वाटी तीळ भाजायला टाकूया आणि व्यवस्थित हलवूया. गॅसची आच मंद ठेवायची आहे आणि एकसारखे भाजून घ्यायचे आहेत सगळे तीळ. एक 10 मिनिटांनी तीळ भाजलेले आहेत. आता आपण ते काढून घेऊ. खमंग वास सुटलेला आहे. इथे एका पॅनमध्ये अर्धा चमचा तूप टाकून घेऊ. नॉनस्टिक पॅन असल्यामुळे अर्धा चमचा सफिशियंट आहे तूप. त्यामध्ये 1 वाटी गूळ टाकून घेऊ आणि तो व्यवस्थित मेल्ट करून घेऊ. नॉनस्टिक भांड्यामध्ये तूप थोडंसं लागतं आणि भांडं जर नॉनस्टिक नसेल तर 1 चमचा तूप वाढवावं. गूळ व्यवस्थित मेल्ट व्हायला लागलेला आहे. तो सतत हलवत राहायचे. गॅसची आच मंदच ठेवायची आहे. गॅस वाढवला तर गूळ खाली लागण्याची शक्यता दाट असते. गुळाचा पाक व्हायला जास्त वेळ लागत नाहीये. 10 मिनिटात गुळाचा पाक तयार होतो. आता आपण गुळाचा पाक झाला आहे की नाही याची टेस्ट करून बघायची आहे. यासाठी वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये पाकाची धार सोडायची आहे आणि चेक करून बघायचं आहे ती गोळी होत आहे की नाही. जर गोळी होत असेल तर आपला पाक तयार आहे. ही एक टेस्ट आहे गुळाची पाक परफेक्ट झाला आहे की नाही बघायची. आणि दुसरी टेस्ट म्हणजे ती किचनवर टाकून बघावी. जर आवाज झाला तर परफेक्ट पाक झालेला आहे. आता या पाकामध्ये भाजलेले तीळ ॲड करूया आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिश्रण एकजीव करून त्याचा गोळा होईपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. गॅसची आच मंदच ठेवायची आहे. गॅस अजिबात वाढवायचा नाही आहे. कंटिन्युअस हलवत राहायचं आहे. बघा व्यवस्थित गोळा झालेला आहे. आता आपण पोळपाटावर काढून घेऊ. पोळपाटावर काढून घेऊ आणि उलटण्यानं एकसारखं करून घेऊ. लगेच लाटणं लावायचं नाही आहे, थोडं थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यावर लाटणं फिरवायचं आहे. आता व्यवस्थित लाटण्यानं व्यवस्थित लाटून घेऊ. व्यवस्थित पोळी तयार झालेली आहे. आता कट करून घेऊ. आता आपण व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. पुन्हा एकदा 2 वेळा कट करून घ्यायचं आहे. इथे मी पुन्हा एकदा दुसऱ्यांदा कट करत आहे. बघा आपल्या किती छान वड्या निघत आहेत. वा, खुसखुशीत आणि दाताला न चिकटणाऱ्या तिळाच्या वड्या तयार आहेत. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये रिप्लाय नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.